हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू इन्फिनिटी अकॅडमी. आणि या व्हिडिओत आपण पाहणार आहोत 13 चॅप्टर साऊंड. सायन्सच्या सगळ्याच चॅप्टर्सची प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याचबरोबर इतर विषयांच्या देखील प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. क्वेश्चनचे आन्सर लिहिताना आधी त्यांचा अर्थ व्यवस्थित समजावून घ्या आणि मग नोटबुक पेन घेऊन स्वतः लिहून घ्या. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, फिल इन द ब्लँक्स विथ द प्रॉपर वर्ड्स. ब्लँक्समध्ये आपल्याला प्रॉपर वर्ड्स हे फिल करायचे आहेत. त्यातला एक क्वेश्चन बघा, द प्रपोगेशन ऑफ साऊंड डज नॉट ऑकर थ्रू अ डॅश. साऊंडचं जे प्रपोगेशन होतं, साऊंड जो पास होतो, तर तो कशातनं नाही होत, तो व्हॅक्यूममधून नाही होत. रिकाम्या एरियातून साऊंडचं प्रपोगेशन होत नाही, त्याला काहीतरी मीडियम हे लागतच असतं. नेक्स्ट बघा, नॉईज पोल्युशन इज अ डॅश इशू. नॉईज पोल्युशन म्हणजे ध्वनी प्रदूषण. जास्तीचा जो आवाज आहे त्याला आपण नॉईज पोल्युशन म्हणतो. त्याच्याने कोणते इशू होत आहेत, याचा आन्सर सोशल किंवा सिरियस असं असू शकतं. म्हणजे सोशल इशू होत आहेत, त्याचबरोबर सिरियस इशू पण होत आहेत ना. आजूबाजूच्या आवाजांमुळे सामाजिक स्थिती ही बिघडत चालली आहे. आणि सिरियस इश्यूज म्हणजे काय, तर ऐकू येणं कमी होत चाललं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या मानसिक त्रासातनं ह्युमन बिईंग्सला जावं लागतं आहे. पुढचा सी क्वेश्चन बघा, द साऊंड विच इज डिसएग्रीएबल टू द इयर्स इज कॉल्ड डॅश. असा आवाज जो कानांना सहन नाही होत, अशा आवाजाला आपण म्हणतो नॉईस. तुमचे टीचर कधी स्कूलमध्ये म्हटले असतील ना, डोंट मेक नॉईस. म्हणजे टीचरला सहन होणार नाही एवढा आवाज तुम्ही काढू नका, असं टीचर तुम्हाला म्हणतात ना. नेक्स्ट बघा, नॉईस हॅज ॲडवर्स इफेक्ट ऑन अवर डॅश. आता नॉईसमुळे आपल्या कशावर परिणाम होईल, हेल्थवर. जेवढा सहन न होणारा आवाज आपण ऐकत राहू, तर त्यामुळे काय होईल, आपल्या हेल्थवर इफेक्ट होईल. सेकंड क्वेश्चन आहे, व्हॉट शूड वी डू. आपण काय केलं पाहिजे. त्यातला एक क्वेश्चन बघा, द सायलेन्सर ऑफ अ मोटरसायकल इज ब्रोकन. मोटरसायकलचं सायलेन्सर सपोज ब्रेक झालं आहे, तुटलं आहे, तर आपण काय करायला हवं. फ्रेंड्स, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा सायलेन्सर ब्रेक होतं तेव्हा खूप जास्त आवाज हा गाडीचा येत असतो. आन्सरचा फर्स्ट पॉईंट बघा, इफ द सायलेन्सर ऑफ अ मोटरसायकल इज ब्रोकन. जर मोटरसायकलचं सायलेन्सर हे तुटलं असेल तर व्हेकल शुड बी इमिजिएटली टेकन टू द गॅरेज फॉर रिपेअर. व्हेकलला, आपल्या वाहनाला इमिजिएटली, पटकन गॅरेजमध्ये घेऊन जायला पाहिजे रिपेअरिंग करण्यासाठी. सेकंड पॉईंट बघा, इफ सायलेन्सर इज नॉट मेंटेन प्रॉपरली. जर सायलेन्सर हे प्रॉपरली मेंटेन नाही केलं गेलं, इट विल कंटिन्यू मेकिंग लाऊड नॉईस ऑन द रोड व्हाईल इन मोशन. मग ते सायलेन्सर काय करेल, जेव्हा आपण गाडी चालत असेल, मोशनमध्ये असेल, त्यावेळेला खूप मोठ्याने आवाज काढत राहील, रिझल्टिंग इन इन्क्रीजिंग नॉईज पोल्युशन. असंच चालू राहिलं तर काय होणार आहे, नॉईज पोल्युशन वाढणार ना. सायलेन्सर जर प्रॉपर मेंटेन नाही केलं तर जेव्हा आपण गाडी मोशनमध्ये असेल, चालेल, त्यावेळेला नॉईज पोल्युशन हे जनरेट करत राहील. नेक्स्ट बी क्वेश्चन बघा, अ फॅक्टरी इन अ सराउंडिंग्स इज प्रोड्युसिंग कंटिन्युअस लाऊड नॉईस. जर आपल्या आजूबाजूला कुठे एखादी फॅक्टरी जी कंटिन्युअस नॉईस म्हणजे ध्वनी प्रदूषण करत असते, तर त्यावेळेला आपण काय करणार. आन्सरचा फर्स्ट पॉईंट बघा, फॅक्टरीज शूड बी लोकेटेड ॲट अ प्रॉपर डिस्टन्स अवे फ्रॉम रेसिडेन्शियल एरियाज. सगळ्यात पहिले तर फॅक्टरीचं जे लोकेशन आहे ते जिथे रेसिडेन्शियल एरिया आहे, रेसिडेन्शियल एरिया म्हणजे जिथे लोक राहतात, त्यापासून लांब ठेवलं गेलं पाहिजे. आन्सरचा सेकंड पॉईंट बघा,
ऑथॉरिटीज शुड बी कॉन्ट्रॅक्ट हू विल कंट्रोल द डेसिबल लेवल. जे काही फॅक्टरीजमधले ऑथॉरिटीज आहेत तर त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केला पाहिजे की डेसिबल लेवल म्हणजे आपण सहन करू शकतो त्या लेवलच्या वरती आवाज जाणार नाही. क्वेश्चन 3 बघा. राईट द आन्सर इन युअर ओन वर्ड्स. तुमच्या शब्दात उत्तर लिहा. आन्सरचा फर्स्ट पॉईंट बघा. व्हॉट इज मीन बाय व्हायब्रेशन. व्हायब्रेशन म्हणजे काय आपल्याला विचारलं आहे. आन्सरचा फर्स्ट पॉईंट बघा. सम ऑब्जेक्ट्स शोज बॅक अँड फोर्थ मूवमेंट वेन द फोर्स इज अप्लाइड ऑन देम. सम ऑब्जेक्ट्स काही ज्या वस्तू असतात त्या बॅक अँड फोर्थ मागे पुढे असे मूवमेंट दाखवत असतात जेव्हा त्यांच्यावर काही फोर्स अप्लाय होतो. आणि ही जी मूवमेंट होत असते पुढे मागे तिला व्हायब्रेशन असं म्हटलं जातं. दिस मूवमेंट ऑफ द ऑब्जेक्ट इज कॉल्ड व्हायब्रेशन. नेक्स्ट बी क्वेश्चन बघा. एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स हाऊ साऊंड इज प्रोपोगेटेड थ्रू सॉलिड्स. स्थायू वस्तू ज्या असतात सॉलिड थिंग्स जसं वूड वगैरे तर याच्यातनं साऊंड कसा प्रोपोगेट होतो हे आपल्याला विचारलं आहे. आन्सरचा फर्स्ट पॉईंट बघा. साऊंड प्रोपोगेट्स थ्रू अ मीडियम बिकॉज ऑफ व्हायब्रेशन. व्हायब्रेशन जे होत असतात त्यामुळे साऊंड प्रोपोगेट होतं हे आपण शिकलो आहोत. सॉलिड गोष्टीचं एक्झाम्पल आपण दरवाजा ठोकण्याचं घेतलं आहे. वेन समवन नॉक्स द डोअर व्हायब्रेशन आर प्रोड्यूस्ड. जेव्हा कोणी दरवाजावर नॉक करतं त्यावेळेला साऊंड प्रोड्यूस होत असतो. बाहेर कोणी आलं डोअर नॉक केलं आपल्याला समजतं ना कोणी आलं आहे. नेक्स्ट पॉईंट बघा. दिस व्हायब्रेशन कॉजेस द नियरेस्ट लेअर ऑफ डोअर टू व्हायब्रेट which further vibrates the next surrounding layer and so on. कुठलाही साऊंड आणि व्हायब्रेशन याचं रिलेशन तर आपण बघितलं होतं. स्पीकर जेव्हा तुम्ही लावलेला बघितला असेल तर त्याचा जो फ्रंटचा पडदा असतो तो थोडासा व्हायब्रेट होत असतो. जो दरवाजाचा नियरेस्ट लेयर आहे तिथपासनं पुढच्या लेअरला त्याच्यानंतर पुढच्या लेअरला असा पास करत साऊंड हा सगळ्या लेयर्समधून सगळीकडे पसरतो. तुम्ही पुढच्या स्टँडर्ड्समध्ये शिकणारच की सॉलिड थ्रू एअर थ्रू किंवा लिक्विड थ्रू साऊंड कशा पद्धतीने पास होत असतो. नेक्स्ट पॉईंट बघा. द व्हायब्रेशन प्रोड्यूस अ साऊंड वेव्ह. व्हायब्रेशनमुळे साऊंड वेव्ह ही तयार होते विच स्प्रेड्स इन ऑल डिरेक्शन्स. आणि ती साऊंड वेव्ह सगळ्या दिशेने पसरते म्हणून आपल्याला ऐकू येतं. नेक्स्ट पॉईंट बघा. इन दिस वे द साऊंड प्रोपोगेट्स थ्रू द डोअर. अशा प्रकारे लेयर्स थ्रू साऊंड वेव्ह प्रोपोगेट होऊन साऊंड हा तयार होत असतो. नेक्स्ट क्वेश्चन बघा. व्हॉट इज मीन बाय नॉईज पोल्युशन. म्हणजे नॉईज पोल्युशन काय असतं. आन्सरचा फर्स्ट पॉईंट बघा. We hear different sound daily. Some are soft and pleasant, but some are very loud and unpleasant. We hear different sound daily. म्हणजे आपण रोज वेगवेगळ्या प्रकारचे आवाज हे ऐकत असतो. मग त्यातले काही सॉफ्ट असतात, प्लेजंट असतात म्हणजे ज्यांचा आपल्याला त्रास होत नाही. पण त्यातले काही खूप मोठ्याने येणारे आवाज असतात, व्हेरी लाऊड, आणि अनप्लेजंट जे आपल्याला सहन होत नाही असे असतात. नेक्स्ट पॉईंट बघा. लाऊड साऊंड्स प्रोड्यूस नॉईस विच हॅव अ बॅड इफेक्ट ऑन आवर हेल्थ. जे लाऊड साऊंड्स असतात ते नॉईज प्रोड्यूस करतात म्हणजे आपल्याला सहन होणार नाही असा ऑडिओ तयार करत असतात ज्याचा की परिणाम आपल्या हेल्थवर होत असतो. नेक्स्ट पॉईंट बघा. सच कंटिन्युअस प्रोडक्शन ऑफ लाऊड साऊंड विच इज हार्श टू आवर इयर्स इज कॉल्ड नॉईज पोल्युशन. मग हा जो कर्कश आवाज असतो ज्याच्याने आपली तब्येत खराब होते त्याचबरोबर कानांनासुद्धा त्रास होतो त्याला आपण म्हणतो नॉईज पोल्युशन. नेक्स्ट क्वेश्चन बघा. व्हॉट मेजर्स विल यू टेक टू कंट्रोल नॉईज पोल्युशन.
नॉईज पोल्युशन म्हणजे काय ते आपल्याला समजलं. मग हे नॉईज पोल्युशन थांबवण्यासाठी आपण काय काय करणार ते आपल्याला सांगायचं आहे. आन्सरचा फर्स्ट पॉईंट बघा. अवॉइडिंग ब्लोईंग ऑफ हॉर्न अननेसेसरीली इन ट्रॅफिक. ट्रॅफिकमध्ये गरज नसताना हॉर्न वाजवणं आपण टाळायला पाहिजे. ट्रॅफिक आहे, गाड्या एकमेकांच्या मागे नुसत्या उभ्या आहेत, हलायला जागा नाही, तरी पण उगाच हॉर्न वाजवणं आपण टाळायला हवं. नेक्स्ट पॉईंट बघा. लिमिटिंग द व्हॉल्यूम ऑफ TV और म्युझिक सिस्टीम टू द लिसनर्स ओनली. आपण TV बघत असतो किंवा रेडिओवर वगैरे गाणे ऐकत असतो, तर त्यावेळेला ऐकणाऱ्यापुरतंच मर्यादित आवाज ठेवायला हवा. तुम्ही अगदी TVच्या जवळ आहेत पण TVचा आवाज शेजारच्या घरातसुद्धा पोचेल एवढा ठेवला आहे, तर हे चुकीचं आहे. त्याच्याने काय होतं, नॉईज पोल्युशन होईल. नेक्स्ट पॉईंट बघा. व्हेकल शुड बी मेंटेन प्रॉपरली टू रिड्यूस द अननेसेसरी साऊंड दे प्रोड्यूस. आपण जे वाहनं वापरतो ते कधी पण मेंटेन ठेवायचे म्हणजे काय, तर त्यांना वेळोवेळी सर्व्हिसिंग करून घ्यावी, जेणेकरून त्यांच्यातनं जो आवाज तयार होतो तो कमी राहील. सर्व्हिसिंग वगैरे नाही केली तर काय होतं, गाडीतनं वेगवेगळे आवाज येतात आणि ध्वनी प्रदूषण होत असतं. नेक्स्ट पॉईंट बघा. प्लांटिंग ऑफ ट्रीज हेल्प्स रिड्यूस नॉईज ॲज ट्रीज ॲक्ट्स ॲज नॅचरल बॅरियर. झाडं लावून नॉईज पोल्युशन कसं काय कंट्रोल होत असेल असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. पण झाडं लावल्यामुळे जे नॉईज इकडून तिकडे जो पास होत असतो तर त्याला बॅरियर म्हणजे प्लांट्स असतात. म्हणूनच झाडं लावल्यामुळे नॉईज पोल्युशन हे कमी होईल. नेक्स्ट क्वेश्चन बघा. कंप्लीट द टेबल. हा जो आपल्याला टेबल दिला आहे तो कंप्लीट करायला सांगितला आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड जनरेशन दिलेले आहेत आपल्याला आणि तो अनप्लेजंट आहे का की प्लेजंट आहे ते आपल्याला सांगायचं आहे. म्हणजे जे आवाज आहेत ते त्रासदायक आहेत की नाही आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. त्रासदायक असतील तर आपण अनप्लेजंटच्या इथे टिक करणार आणि जर त्रासदायक नसतील तर प्लेजंटच्या इथे टिक करणार. फर्स्ट आहे स्पीकिंग. बोलणं जे आहे ते नॉर्मल जेव्हा माणसं बोलतात तर ते त्रासदायक ऑडिओ आहे का, तो नाही. बोलणं आपल्या कानांना सहन होऊ शकतं ना, म्हणजे प्लेझंटच्या इथे टिक येईल. नेक्स्ट आहे विस्परिंग. विस्परिंग म्हणजे काय, तुम्ही कानात हळूहळू एखादी गोष्ट सांगता ना, त्याला विस्परिंग म्हणतात. म्हणजे हा कुठल्या प्रकारचा आवाज आहे, तर प्लेझंट. त्या आवाजाचा त्रास नाही होत ना. नेक्स्ट आहे एरोप्लेन साऊंड. आता विमानाचा जो आवाज असतो तो त्रासदायक असतो, म्हणून अनप्लेजंटच्या इथे टिक येईल. नेक्स्ट आहे हॉर्न ऑफ व्हेकल. गाड्यांचे जे हॉर्न असतात ते पण इरिटेटिंग असतात ना, म्हणजे अनप्लेजंटच्या इथे टिक येईल. नेक्स्ट आहे रेल्वे इंजिन. रेल्वे इंजिनचा आवाजसुद्धा हार्श असतो, म्हणजे अनप्लेजंटला टिक येईल. नेक्स्ट आहे रस्टलिंग ऑफ लीव्ज. म्हणजे पानांची जी सळसळ असते तो आवाज कसा आहे, हार्श असतो का तो, तर नाही, तो आवाज असतो प्लेजंट. नेक्स्ट आहे नेइंग ऑफ हॉर्स. म्हणजे काय, जे घोडे खिंकाळतात त्याला म्हणतात नेइंग ऑफ हॉर्स. तर हा आवाज अनप्लेजंट आहे, सहन नाही होत ना ते. नेक्स्ट आहे टिकिंग ऑफ अ क्लॉक. घड्याळीच्या काट्यांचा जो आवाज असतो तो प्लेजंट असतो, कारण जर तो अनप्लेजंट असतात तर आपल्याला सहन झाला असता का. 24 hours त्या काट्यांचा आवाज आला असता तसा तर आपल्याला सहन झाला नसता, म्हणजे तो काय सॉफ्ट साऊंड आहे. तर हे होतं चॅप्टर नंबर 13 साऊंड. अशाच काही व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. थँक्यू.